म्हणजे आम्ही काम करायचं, कष्ट करायचं. आता तुम्ही म्हणता स्किल आहे, स्किल आमच्यात नाही का? आमचा शेतकरी 4 बैल घेऊन तास सरळ काढतं. 4 बैला सोबत घेऊन 2 बोटावर जर बी टाकायचं म्हटलं ना अध्यक्ष महोदय, 2 बोटावर बी टाकतंय. स्किल नाहीये. ते वडर समाजाचे लोक दगड फोडतोय, त्याला सांगायचंय 4 इंच काढ, 2 इंच काढ, 40 काढ, 80 काढ. काढत नाही वडर समाजाचा पूर्ण. स्किल वर पैसे कुठे आहे अध्यक्ष? लूट हो रही है हिंदुस्तान के अंदर, कोई बोल नहीं पा रहा इसमें.